जीती हूँ तुम्हें देख के, मरती हूँ तुम्हीं पे। तुम हो जहाँ साजन मेरे, दुनिया है वहीं पे। चला बघूया आपण मसाले भात बनवलेला आहे. सांगा कसा झालाय कसा नाही. आणि आपला नेहमीप्रमाणे आहेच लोणचं आणि कांदा. बघा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा पुढच्या नवीन रेसिपी बरोबर. टाटा, बाय बाय.